नमस्कार. बी द्वितीय वर्षाचं थेरीमधलं पेपर क्रमांक 5 शिवाजी महाराज एक राष्ट्र निर्माता याच्यामधलं प्रकरण क्रमांक आपलं 4 चालू आहे. 4मधला पहिला मुद्दा चा शेवटचा महत्त्वाचा पार्ट जो आहे तो भाग आहे शिवाजी महाराजाच्या जावळीवरील विजयाचे महत्त्व अथवा परिणाम, इफेक्ट्स काय झालेले आहेत. हा परिणामाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. परीक्षामध्ये 2 प्रश्न जे येतात, समजा शिवाजी महाराजाच्या जावळीच्या विजयाची महत्त्व सांगा, आणि त्याच्यामध्ये पुन्हा दुसरा प्रश्न तो शिवाजी महाराजाच्या जावळीच्या विजयाचे परिणाम स्पष्ट करा. तर अशा 2 प्रकारचे प्रश्न असतात. त्याच्यामध्ये जवळपास समान मुद्दे आहेत किंवा काही. तर पहिला मुद्दा जो आहे तो शिवाजी महाराजाचा मुद्दे न उत्तर लिहायची सवय ठेवा. मी आधी एकदा मुद्दे वाचून दाखवतो, पुन्हा मुद्द्याचं विश्लेषण करतो. पहिला मुद्दा येईल शिवाजी महाराजांचा मोठा विजय. दुसरा मुद्दा येईल खजिन्यात भर. तिसरा मुद्दा येईल लष्कराच्या संख्येत दुपटीने वाढ. चौथा मुद्दा येईल दुर्गम प्रदेशाची प्राप्ती व त्याचे महत्त्व. त्याच्या पुढचा मुद्दा येईल रायगड, प्रतापगड इत्यादी किल्ल्याची प्राप्ती. सागरी संपत्तीची दखल व जाणीव. कल्याण भिवंडी अलग पडली. महाराजांचा बोलबाला वचक. तर असे काही मुद्दे आहेत. तर हे मुद्दे आपण लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शिवाजी महाराजाचा सगळ्यात महत्त्वाचा विजय हा सगळ्यात महत्त्वाचा विजय आहे की आतापर्यंत शिवाजी महाराजांनी ज्या मोहिमा काढल्या ह्या त्या देशमुखांना वठणीवर आणण्यासाठी लहान लहान मोहिमा होत्या. काही खूप अशा त्या यशस्वी झाल्या, परंतु त्या दीर्घकालीन बी नव्हत्या आणि मोठ्या प्रदेशाच्या नव्हत्या. विशेषतः जर आपण पाहिलं तर साधारणतः मावळा प्रांतामधली मोहीम आहे त्यांची, ती सामदाम दंड भेद नीती अशा पद्धतीनं त्यांनी ही मोहीम राबवलेली आहे. त्याच्यात त्यांना यश मिळालं. परंतु सर्वात मोठी मोहीम आत्तापर्यंतची म्हणलं तर त्यांची जावळीच्या विजयाची मानली जाते. आणि ह्या मोहिमेमध्ये आपण पाहतो साधारणतः शिवाजी ह्या जावळी जो प्रांत ताब्यामध्ये शिवाजी महाराजाचा आला, तर याच्यामुळे आता आपण पाहतो शिवाजी महाराज ताब्यामध्ये आल्यामुळे आता जी पुणे छोटी शिवाजी महाराज जहागिरी होती त्याचं स्वरूप कशामध्ये झालेलं आहे, एका राज्यामध्ये झालं आहे, स्वराज्यामध्ये झालेलं आहे. सारांश आपल्या थोडक्यात काय म्हणतात, शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरेचे राज्य काय केलं, स्वराज्यामध्ये विलीन केलं. आणि शेवटी आपण पाहतो की जावळी विजय हा शिवाजीच्या आत्तापर्यंतच्या जीवनातील सर्वात मोठा हा विजय होता. कारण काही किल्ले आपण पाहिले शिवाजी महाराजांनी किल्लेदारांना फितूर करून म्हणा, कूटनीतीचा वापर करून ताब्यामध्ये घेतलेले आहे. त्याचा उल्लेख आपल्याला तोरणाचा करता येईल किंवा चाकणचा किल्ला आहे त्याचाच आपल्याला संदर्भ देता येईल. परंतु ही कशी मोहीम होती, ही डायरेक्ट स्पष्टपणे लष्करी मोहीम होती. हा सर्वात महत्त्वाचा ह्या मोहिमेचं अंग आहे किंवा महत्त्व आहे. आणि ह्याच्यामुळे आपण पाहतो साधारणतः की स्वराज्याचा तर विस्तार झाला, परंतु लोकांचा शिवाजी महाराजांवर विश्वास तयार झाला. आणि दुसरी गोष्ट, एक संदेश गेला की शिवाजी महाराजाच्या स्वराज्यात जो कोणी घुसखोरी करेल किंवा की त्याला माफी नाही. अर्थात स्वराज्याचा विस्तार हा ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जसा आहे तसा त्यांचा आत्तापर्यंतच्या जीवनामधला सर्वात मोठा विजय म्हणून काय केलं की जावळी विजयाकडे पाहिलं जातं. दुसरा मुद्दा येतो खजिन्यात भर किंवा जो राज्याचा खजिना असतो. आपण पाहतो आजही जरी पाहिलं आपण तरी आता करोनाच्या कालखंडामध्ये आपण पाहतो की आर्थिक तज्ज्ञ गणित मांडत आहेत. भारत 25 वर्ष पाठीमागे गेला, जग 50 वर्ष 25 वर्ष पाठीमागे गेले. प्रत्येक राष्ट्र हे आपापल्या पद्धतीनं मागे गेलेलं आहे. तर परिस्थिती अशी उद्भवलेली आहे. जसं पूर्वी आपण पाहतो की दुष्काळामुळे काय की आपण म्हणायचो की परिस्थिती नियंत्रणात राहत नसायची किंवा खजिना रिकामा व्हायचा. आपल्याकडे खजिना रिकामा म्हणून हा एक शब्द आहे. तर खजिना कधी भरला जातो, जर चांगले दिवस असतील तर, किंवा राज्याला काही उत्पन्नाचं साधन असेल तर. आता आपण पाहतो शिवाजी महाराजांचं आत्तापर्यंत जे राज्य होतं एक विशिष्ट जहागिरी टाईप होतं, खूप काही असं विस्तृत झालं नव्हतं. आता हे काय लष्करी कारवाईतून हे जे शिवाजी महाराजांनी आपण पाहतो जावळी प्रांत ताब्यात मिळाला. तर ह्या जावळी प्रांतामध्ये मिळाल्यानंतर आपण पाहतो की चंद्रराव मोरेच्या जवळपास किती पिढ्या जावळीवर राज्य करत होत्या, 12 पिढ्या राज्य करत होत्या. या 12 पिढ्यांनी विविध पद्धतीने जो काही आपण पाहतो 12 म्हणा 9 म्हणा, काही ठिकाणी 9 उल्लेख आहे, काही ठिकाणी 12 पिढ्याचा उल्लेख आहे. तर ह्या चंद्रराव मोरेच्या पिढ्यांनी काय की हे प्रमुख होते. प्रमुख असल्यानंतर आपण पाहतो की ही मंडळी काय करायची, संपत्तीचं संकलन करायची आणि थोडाफार मोबदला म्हणा किंवा त्याचा वाटा हा शहांना पाठवला जायचा, विशेषतः आदिलशाहीला पाठवला जायचा. आणि बाकीचे जी काही आर्थिक स्रोत आहे ती स्वतःजवळ ठेवली जाते. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहिलं की चंद्रराव मोरेला शिवाजी महाराजांनी केवळ 6 घंट्यामध्ये काय केलं,
पराभूत केल्यानंतर तो काय आहे की पराभूत झाल्यानंतर जीव वाचवण्याच्या ह्यानं भीतीनं काय झालेलं आहे, त्यानं पळ काढलेला आपण पाहतो. कुठं पळ काढला? रायरीला. मग हा रायरीला ताबा गेल्यानंतर चंद्र मोरे रायरी गेल्यानंतर त्याच्या किल्ल्याला, त्या रायरी किल्ल्याला वेढा देण्यात आला आणि शिवाजी महाराजांना 2.5 ते 3 महिने जावळीमध्ये थांबून पूर्णपणे जावळीवर नियंत्रण मिळवलं आणि त्यांना चंद्र मोरेची जी काही परंपरागत संपत्ती होती, पिढ्यानापिढ्याची, ही प्राप्त झालेली आहे. तर ही संपत्ती जी आहे स्वराज्याच्या विस्तारासाठी म्हणा, स्वराज्याच्या कार्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होती. कारण आता स्वराज्यासाठी नवीन किल्ले बांधायचे होते, स्वराज्यासाठी अनेक योजना आणायच्या होत्या. त्या दृष्टीनं आपण पाहतो की शिवाजी महाराजांच्या खजिन्यात म्हणा, स्वराज्याच्या खजिन्यात काय झाले आहे, एक प्रकारे भर पडलेली आहे. आर्थिक फायदा म्हणा किंवा आर्थिक स्रोत शिवाजींना मोठे या चंद्र मोरेरूच्या मोहिमेमध्ये, जावळीच्या मोहिमेमध्ये सापडलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहिलेलं आहे जो एक आजही म्हण आहे, बळी तो कानपिळी. जसं आज चीनचं आपण पाहतो की चीनचं काय आहे, भारताचं लष्करी सामर्थ्य असल्यामुळं बऱ्याचपैकी भारताने चीनला त्या पाठिंबाच्या संघर्षामध्ये गलवान खोऱ्याच्या आपण रोखलेलं आहे. परंतु चीनच्या पुढे तैवानची काय अवस्था आहे, छोटी राष्ट्र जी आहेत तर चीनपासून भयभीत झालेली आहेत. त्याच्या जापान असन किंवा अनेक राष्ट्र आहेत की चीनचा दरारा वाढत आहे. त्याच्यामुळं राष्ट्र आता जसं स्क्वॅडची मागणी करत आहेत. का तर बळी तो कानपिळी हे तत्व आजही जगात मानलं जातं. जसं तुमचं बळ वाढतं तसं इतरांना भ्यावं लागतं. चीनलाही आज अमेरिका जवळपास भीतच आहे. म्हणजे साधारणतः एक सांगायचा उद्देश काय आहे की बळ म्हणजे काय, तुमच्याकडे लष्करी बळ तरी पाहिजे आपण पाहतो साधारणतः. तर शिवाजी महाराजांना याच्यामध्ये काय झालं की लष्करी बळ देखील वाढण्यास, म्हणजे स्वराज्याच्या निर्मितीसाठी शिवाजी महाराजांकडे काही विशिष्ट मंडळी होती. सुरुवातीच्या पिरियडमध्ये सवंगडी होते. परंतु आता मावळ ह्या अजून पूर्ण भागात ताब्यामध्ये आल्यामुळे जावळीचा, तर शिवाजी महाराजाकडे आपण पाहतो की मावळ भागातील कटक आणि शूर लोक होते. तसेच जावळी प्रांतातील लोक काटक व शूर होते. जावळी प्रांतातील लोक देखील कसे होते, कटक व शूर होते. लष्करी भरतीसाठी या लोकांचा महाराजांना मोठा उपयोग झाला. मूळ चंद्रावचे 12,000 सैनिक आता शिवाजींना शरण आलेले होते व ते लष्करात सामील झाले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या लष्कराची संख्या दुपटीनं वाढली. हा फायदा खूप मोठा होता. कारण या लष्कराच्या जोरावरच पुढे शिवाजी महाराजांनी मोठे मोठे पराक्रम हे गाजवलेले आहेत. विशेष नमूद करण्याची गोष्ट म्हणजे शिवशाहीतील सुप्रसिद्ध पराक्रम योद्धा मोरारबाजी देशपांडे हा जावळी प्रांतातच शिवाजी महाराजांना प्राप्त झाला. पूर्वी तो चंद्र मोऱ्याकडे जावळी सेवेस होता. आता तो महाराजाच्या पायीशी रुजू झाला. त्याच्या ठिकाणी महाराजांनी स्वराज्य निष्ठा ही तयार केली. इतकी की पुरंदरच्या वेड्याच्या प्रसंगी त्याने अप्रतिम पराक्रम दाखवून मोगल सेनानी दिलेर खान यास चकित करून टाकले. म्हणजे मोरारबाजी देशपांडेसारखा देखील सेनानी यांना शिवाजी महाराजांना या जावळीच्या खोऱ्यात काय झालेलं आहे, लाभलेला आहे. म्हणजे शिवाजी महाराजांची जी काही जावळी मोहीम होती ती विविध पद्धतीने परिणाम करणारी होती.